हाय फ्रेंड्स, मराठी फोडणी या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण चविष्ट असे मेथीचे पराठे बनवणार आहोत। तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राइब केलेलं नसेल तर सबस्क्राइब अवश्य करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा। यासाठी आपण घेतलेले आहे 2 कप मेथीची भाजी। ही भाजी मी स्वच्छ निवडून धुवून व सुकवून घेतलेली आहे। ती आपण कापून न घेता हाताने थोडीशी तोडून घेणार आहोत, जेणेकरून त्याचं खूप छान टेक्स्चर पराठ्यावर उमटतं व पराठा अट्रॅक्टिव्ह दिसतो। पराठ्यासाठी आपण वाटण बनवून घेणार आहोत। त्यासाठी 1 चमचा जिरे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व 2 ते 3 मिरच्या घेऊन त्या मिक्सरमधून जाडसर अशा आपण वाटून घेणार आहोत। हे वाटण आपण मेथीमध्ये घालून घेणार आहोत। तसेच 1 चमचा ओवा आपण हातावर क्रश करून यामध्ये घालून घेणार आहोत। यामुळे पराठ्यांना खूप छान चव येते। तसेच बेसन पीठ जर एखाद्याला बाधत असेल तर ते ओव्यामुळे बाधणार नाही। यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत अर्धी वाटी बेसन पीठ व 1 वाटी गव्हाचं पीठ। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ज्वारीचं पीठही घालू शकता। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ व अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत व थोड्या थोड्या पाण्याचा वापर करत आपण याला छान घट्टसर असे मळून घेणार आहोत। हातावर थोडे थोडे पाणी टाकून आपण याला मळून घ्यावयाचे आहे, कारण मेथीमध्येही थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे जास्त पाणी याला तिंबण्यासाठी लागत नाही। आपण छान घट्टसर असं पीठ तिंबून घेतलेलं आहे। आता 2 चमचे तेल टाकून याला आपण छान मऊ करून घेणार आहोत। तेलामुळे आपले पीठ करप्याजणार नाही व छान मऊ राहील। साधारण 5 मिनिटांसाठी आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत। पीठ आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण बेसन पिठामुळे पीठ पगळण्याची शक्यता असते। 5 मिनिटानंतर आपले पीठ छान भिजलेलं आहे। आता आपण एक उंडा घेतलेला आहे व हातावर प्रेस करत आपण त्याला छान मऊ बनवून घेणार आहोत व कोरड्या पिठामध्ये बुडवून आपण साधारण पुरी एवढ्या आकाराचे त्याला लाटून घेणार आहोत। आता यावर आपण थोडेसे तेल लावून घेणार आहोत व थोडेसे पीठही बुरबुरणार आहोत। तसेच ही साईड दुमडून त्यावरही थोडेसे तेल लावून थोडेसे पीठ बुरबुरणार आहोत। असं केल्यामुळे आपला पराठा घट्ट होत नाही, तर तो छान खुसखुशीत व मऊ बनतो। आता थोड्याशा कोरड्या पिठामध्ये बुडवून आपण याला छान लाटून घेणार आहोत। गोल, त्रिकोणी अशा कुठल्याही आकारात आपण पराठा लाटून घेऊ शकतो। मी इथे त्रिकोणी आकारात पराठा लाटून घेणार आहे। त्रिकोणी आकारामुळे तो दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतो व मुले तो आवडीने खातात। आता एक तवा आपण गॅसवर ठेवलेला आहे। गॅसची हीट आपण मिडियम ठेवणार आहोत। त्यावर थोडंसं तेल टाकून आपण हा पराठा टाकून घेणार आहोत। तेल टाकल्यामुळे पराठा तव्याला चिटकणार नाही। पराठ्यावर छान बुडबुडे दिसू लागलेले आहेत। आता हा पराठा आपण उलटून घेणार आहोत व छान क्रिस्पी होईपर्यंत दोन्ही बाजूनी आपण याला छान भाजून घेणार आहोत। तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला तेल किंवा तूप लावून घेऊ शकता। मी याला तूप लावून घेणार आहे। खूपच चविष्ट असे हे पराठे बनतात टिफिनमध्ये नेण्यासाठी। तसेच सकाळी नाश्त्यासाठीही आपण हे पराठे बनवू शकतो। लोणच्यासोबत, दह्यासोबत, तसेच मिरचीच्या लोणच्यासोबत खाण्यासाठी हे पराठे खूप छान लागतात। अशाच प्रकारे आपण सर्व पराठे बनवून घेणार आहोत। ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा व बनवल्यानंतर ती कशी झाली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा। भेटूयात तर एका नव्या रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।